बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत वेतन देयक, मेडिकल बिले यासह विविध कामे मागील 2 वर्षांपासून प्रलंबित आहेत. याकडे लक्ष वेधण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं शिक्षक भारतीचे नेते संजय वेतुरेकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेसमोर साखळी धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आजचा 3रा दिवस असून अद्याप याची दखल कुणीही घेतली नाही. नमस्कार. शिक्षक भारती या शासनमान्य संघटनेच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आम्ही शिक्षक भारती या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. सोमवार 10 तारीखपासून हे धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा हा आजचा 3रा दिवस आहे. आंदोलन जे आहे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. आमच्या प्रशासनाच्या आणि शासनाच्या लक्षात येण्यासाठी हे आंदोलन आहे. कोणत्याही प्रकारचं शाळेचं, विद्यार्थ्यांचं आणि समाजातील कोणत्याही घटकाचं नुकसान न करता त्याची पूर्ण जाणीव ठेवून, शिक्षक आम्ही आहोत ही जाणीव ठेवून हे आंदोलन आम्ही करतोय. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आज आंदोलनाचा 3रा दिवस असूनही या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक शिक्षक या ठिकाणी येत आहेत, बसतायत, आपला निषेध मूकपणे या ठिकाणी व्यक्त करतायत, लोकशाही मार्गाने व्यक्त करतायत. पण याची जाणीव मात्र आमच्या प्रशासनाला, माध्यमिक विभाग कार्यालयाला नाही. हे खेदानं या ठिकाणी म्हणावं लागते. आम्ही आंदोलनात जे बसलोय, प्रमुख 4 मागण्या आहेत आणि इतर अनेक मागण्या आहेत. त्यापैकी पहिली म्हणजे शिक्षकेतरांचे जे प्रलंबित जी कामं आहेत, वर्षानुवर्षे 6-7 वर्ष झाली आहेत अनेक कामांना, 2-3 वर्ष झालेली आहेत, 3-4 वर्ष झाली आहेत, अशी अनेक जी प्रलंबित कामं आहेत आणि जी रितसर आहेत त्या कामांना चालना मिळाली पाहिजे. ती कामं ताबडतोब झाली पाहिजेत, ही आमची आग्रही मागणी आहे. दुसरी मागणी जी आहे ती म्हणजे सर्व जे प्रस्ताव या खात्यामध्ये जातात, माध्यमिक विभागामध्ये जे शिक्षकेतरांचे प्रस्ताव जे जातात, मग मेडिकल बिल असू दे, वरिष्ठ वेतन श्रेणी असू दे, निवड श्रेणी असू दे, पर्यवेक्षक मान्यता असू दे, मुख्याध्यापक मान्यता असू दे, कोणतेही त्या प्रस्तावांची प्रशासनाने, कार्यालयाने एक चेकलिस्ट जाहीर करावी की ज्या माध्यमातून एकदा चेकलिस्ट जाहीर केल्यानंतर, लेखी जाहीर केल्यानंतर एका टेबलवर अधिकारी सांगतो तुम्ही हा कागद घेऊन या, 4 दिवसांनी पुन्हा दुसरा कागद घेऊन या. ही जी पद्धत आणि वेळ काढून धोरण जे आहे त्या धोरणाला आळा बसेल, ही आमची प्रामाणिक मागणी आहे की जेणेकरून त्या ठिकाणी गतिमान कारभार होईल. आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून नितेश राणे साहेब आहेत. एक लोकांच्या, समाजाच्या आणि या ठिकाणच्या प्रत्येक घटकाच्या अपेक्षा त्यांच्याकडून आहेत आणि त्यांचा दरारा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. असं असूनही त्यांच्या या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची त्यांची प्रतिमा असताना जर आम्हाला या शिक्षक समाज घडवणाऱ्या घटकाला असं जर मुखपणे बसावं लागत असेल तर त्या ठिकाणी या कार्यालयाचा निषेध करावा, की त्यांची पूजा करावी, की त्यांचा सन्मान करावा, सत्कार करावा, हा माझा या ठिकाणी शिक्षक भारती अध्यक्ष म्हणून प्रश्न आहे. मनाई आदेश आहे याची पूर्ण आम्हाला जाणीव आहे. आम्ही 4 जण या ठिकाणी कोणत्याही आदेशाचा भंग न करता 4 जण आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन बसलेलो आहोत. अनेक हे जे शिक्षक उपस्थित दिसत आहेत हे आम्हाला पाठिंबा देण्यासाठी, त्यांची कामं आहेत प्रलंबित, ते भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही बसलेलो आहोत. तिसरी मागणी जी आहे, ज्या कर्मचाऱ्यांना याच कार्यालयानं मान्यता दिलेल्या आहेत, मान्यता दिल्यानंतर मान्यता दिल्याच्या दिनांकापासून त्यांचे जे काही मागण्या असतील, त्यांचे जे काही थकीत वेतन असेल, इतर काही त्यांचे अधिकार असतील, ते अधिकार तुम्ही डावलत्या कामाने त्यांची थकीत वेतन बिलं किंवा जे काही असतील ते सर्व लाभ त्यांना तुम्ही दिले पाहिजे. निकोप कारभार होण्यासाठी सर्व संघटनांच्या सहविचार सभा नियमाने MEPS 1981च्या रूलप्रमाणे, शाळा संहिता 1977 प्रमाणे वर्षातून किमान 3 ते 4 सभा झाल्या पाहिजेत. एकही सभा हे कार्यालय घेत नाही. आमच्या हक्कावर, मूलभूत हक्कावर हे गदा आणतात. कारभार पारदर्शक आणि चांगला होण्यासाठी
सभा लावाव्यात अशा प्रकारच्या 4 मागण्या प्रमुख घेऊन आम्ही आंदोलनाला उतरलो आहोत. आज 3रा दिवस आहे. आणखी किती दिवस वाट पाहायला लावतील हरकत नाही. आम्ही या ठिकाणी अशाच प्रकारे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत राहणार आहोत. जर मनाची नाही जनाची चाड असेल तर निश्चितपणे ते या ठिकाणी येतील, त्या समस्या समजून घेतील आणि त्यावर तोडगा काढतील. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी सगळे वर्ग हा उत्सुक असताना सुद्धा आमची गळचेपी होत आहे. त्याला वाचा फोडण्याचं काम शिक्षक भारतीच्या माध्यमातून आम्ही करतोय. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.